तर आपण अजून एक नवीन इंस्टाग्राम रील सोबत आलोय। तर मी प्रीतम कदम तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कनेक्ट विथ प्रीतम। पण चॅनलमध्ये फक्त इंस्टाग्रामचे रील्स बनवतो। तर आपण अजून एक नवीन इंस्टाग्रामच्या रील सोबत आलोय, जी सध्या जास्त व्ह्यू मध्ये आहे। तर चला तर माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर आपण बघूया ते आपण किती कमी मिनिटात ती बनवू शकतो। तर आपण VN ॲप ओपन केला आहे, प्लसवर क्लिक करणार, न्यू प्रोजेक्ट, त्यानंतर आपण फोटो सिलेक्ट करणार। फोटो सिलेक्ट करून झाल्यावर आपल्याला एंडिंग पॉइंट सिलेक्ट करायचं आहे। ओरिजिनलचे तो 9x16। त्यानंतर आपल्याला म्युझिक सिलेक्ट करायचं आहे। म्युझिक सिलेक्ट करायला मी अगोदरच म्युझिक बघितलेला आहे, तर हा मी प्ले करून दाखवतो। ओके, त्याचे बीट्स पण मी अगोदरच शोधलेले आहेत, मी डायरेक्टली सांगून टाकतो। पहिला जो आहे तो 0.20, दूसरा 1.69, तीसरा 3.29, चौथा 4.88, पाचवा आहे तो 6.29 आणि एवढेच आहे। त्यानंतर आपल्याला जे फोटो आहेत ते ॲडजस्ट करायचे आहेत। बीट्स प्रमाणे आपले फोटोची साईज ठेवायची आहे आपल्याला। ओके, तर आपले फोटो सगळे झालेले आहेत। आता आपण प्ले करू। ओके, आता आपण यांना इफेक्ट्स देऊ। पहिला सिलेक्ट करू इफेक्ट्स, आणि मी जशी व्हिडिओ बनवले त्याच्यामध्ये एक्सपांड लिहिले आहे। एक्सपांड जो इफेक्ट्स आहे तो दिले, ज्याच्यामुळे व्हिडिओ अट्रॅक्टिव्ह वाटते। मग आपण एक्सपांडच देऊ। सगळे जे फोटोज त्यांना इफेक्ट्स असे एक्सपांड द्यायचे आहे। व्हिडिओला नक्की लाईक करा। आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण ह्याच्यात अजून असे जे इंस्टाग्रामचे ज्या मला नवीन रील्स भेटतील ते मी बनवणार आहे, तर ते सर्वप्रथम तुम्हाला भेटतील। चला बघा, आता आपण प्ले करू। आपली व्हिडिओ तयार झाली। ओके, अशा प्रकारे जी ही व्हिडिओ ती बनलेली आहे। तर अशा प्रकारे आपण ज्या इंस्टाग्रामच्या रील्स आहेत ना, तो खूप इझिली आणि कमी मिनिटामध्ये काय करू शकतो, बनवू शकतो। तुम्ही पण नक्की ट्राय करा। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा। आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा। त्याच्या बाजूला जे बेल बटन आहे त्याच्यावर पण क्लिक करा, म्हणजे सर्वांच्या अगोदर जे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला भेटतील, कारण मी अजून अशा नवीन इंस्टाग्रामच्या रील्स आहेत या यूट्यूब व्हिडिओमध्ये टाकणार आहे। चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या।